सूर्य दररोज न चुकता देतो उत्साहाने नवीन किरण. सूर्य दररोज न चुकता देतो उत्साहाचे नवीन किरण. मी कविता सादर करण्यापूर्वी करतो प्रभूचे नामस्मरण. प्रभूचे नाम पहिल्या छोट्या कविता तुमची सादर करतो. तर मराठीचा गोडवा पहिली कविता. धन्य धन्य ही महाराष्ट्र भूमी. धन्य धन्य ही महाराष्ट्र भूमी. धन्य धन्य ही मराठी भाषा. धन्य धन्य ही मराठी धन्य धन्य ही महाराष्ट्र भूमी. धन्य धन्य ही मराठी भाषा. जन्मला इथे छत्रपती शिवबा. जन्मला इथे छत्रपती शिवबा. दिली मातृभाषेतून स्वराज्याला नवी दिशा. स्वराज्याला नवी दिशा. भाषा आहेत अनेक सारी. भाषा आहेत अनेक सारी. मराठी भाषेची गोष्टच निराळी. भाषा आहेत अनेक सारी. मराठी भाषेची गोष्टच निराळी. एकच भगव्या झेंड्याखाली. एकच भगव्या झेंड्याखाली सर्व जाती धर्माचे माणसं निरनिराळी. सर्व जाती धर्माचे माणसं निरनिराळी असतील जरी या धर्तीवर. असतील जरी या धर्तीवर वेगवेगळ्या धर्माची माणसे राहुनी एकजुटीने ती सर्व. राहुनी एकजुटीने ते सर्व संदेश बंधुभावाचा सर्वत्र देत असे. संदेश बंधुभावाचा सर्वत्र देत असे. निहाळला मराठीचा गोडवा. निहाळला मराठीचा गोडवा. शब्दा शब्दात असे गारवा मायेचा. शब्दा शब्दात असे गारवा मायेचा. नसीबवान आपण सारे. नसीबवान आपण सारे. सर्वांना असावा गर्व मराठी भाषेचा. गर्व मराठी भाषेचा. त्यानंतर निसर्गावर. निसर्ग सतत पहा. निसर्ग कशाची अपेक्षा न करता ते 24 तास आपलं काम करत जातात. निसर्ग ऋण म्हणजे छोटीशी कविता आहे. सूर्याची पहिली किरण पडतात धरतीवर. सूर्याची पहिली किरण पडतात धरतीवर. स्वार्थ न ठेवता प्रसन्न राही दिवसभर. स्वार्थ न ठेवता प्रसन्न राही दिवसभर. सकाळी सकाळी फुलांची चाहूल सुगंध दरवळे चहूकडे. सकाळी फुलांची चाहूल सुगंध दरवळे चहूकडे. स्वार्थ न ठेवता निसर्ग फुलवे सगळीकडे. निसर्ग फुलवे सगळीकडे. नदीच्या धाराची लगबग. नदीच्या धाराची लगबग प्रवाह करी संत गतीने. नदीच्या धाराची लगबग प्रवाह करी संत गतीने. स्वार्थ न ठेवता सर्वांना देई जल सर्व परीने. सर्वांना देई जल सर्व परीने. झाडांची तर जास्तच कसरत. झाडांची तर जास्तच कसरत. ऋतूचा ना विचार झिजतच असते. ऋतूचा ना विचार झिजतच असते. स्वार्थ न ठेवता प्राणवायूची निर्मिती सततच करते. सततच करते. खरा मित्र हा निसर्गच. खरा मित्र हा निसर्गच. न चुकता सर्व करतात काम. खरा मित्र हा निसर्गच. न चुकता सर्व करतात काम. स्वार्थ न ठेवता आपणही करायला पाहिजे प्रणाम. आपणही करायला पाहिजे प्रणाम. निसर्ग हेच ईश्वर. निस्वार्थ हेच परमार्थ. निसर्ग हेच ईश्वर. निस्वार्थ हेच परमार्थ. ऋण नाही फेडू शकत. हो निसर्गाचे निश्चित भक्त. हो निसर्गाचे निश्चित भक्त. सर या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलला तर या ठिकाणी तुम्ही दिलात थाप पाठीवर जोरदार. तुम्ही दिलात थाप पाठीवर जोरदार. आता चालेल आमची लेखणी बहारदार. आता चालेल आमची लेखणी बहारदार. याच्यावर एक छोटीशी कविता आहे. कौतुकाची थाप. लिहिलेल्या रचनेवर मिळाली कौतुकाची दाद. लिहिलेल्या रचनेवर मिळाली कौतुकाची दाद. विचारांच्या कल्पकतेत मिळे नवनवीन प्रतिसाद. विचारांच्या कल्पकतेला मिळे नवनवीन प्रतिसाद. नसतात ते सारे शब्दाक्षर. नसतात ते सारे शब्दाक्षर. शब्दात भावनेचा वास. नसतात ते सारे शब्दाक्षर. शब्दात भावनेचा वास. त्यातल्या ओळखा भावना. शब्द तर फक्त एक संवाद. शब्द तर फक्त एक संवाद. लिखाण हे एक साधन मोकळं होण्याचं मार्ग. लिखाण हे एक साधन मोकळं होण्याचं मार्ग. विचारांना नसते बंधन. विचारांना नसते बंधन. कल्पनेतून इथेच मिळे स्वर्ग. कल्पनेतून इथेच मिळे स्वर्ग. नुसत्या शाबास शब्दाने मिळे नवी ऊर्जा शरीरात. नुसत्या शाबास शब्दाने मिळे नवी ऊर्जा शरीरात. अशक्य ते शक्य हा मार्ग तयार होईल जीवनात. तयार होईल जीवनात. जीवनात संजीवनीचं कामही कौतुकाचे शब्दच करत असतात. जीवनात संजीवनीचं कामही कौतुकाचे शब्दच करत असतात. साथ देणारी माणसं जर असतील सोबत अख्खं आयुष्य नव्याने घडू शकतात. अख्खं आयुष्य नव्याने घडू शकतात. धन्यवाद.